अंबरनाथमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. माजी नगरसेवक सुभाष साळुंखे आणि संवाद फाउंडेशनच्या अध्यक्ष सुवर्णा साळुंखे यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला. शिवाजीनगर पोलीस ठाण्याजवळच्या श्रीराम विद्या मंदिरात हा उपक्रम पार पडला. शाळेतल्या जवळपास 200 विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी सुभाष साळुंखे आणि सुवर्णा साळुंखे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वह्यांचं वाटप केलं. गेल्या 2 महिन्यापासून आम्ही साधारणतः 1,500 वह्यांचं वाटप कृष्णनगर असेल, ताडवाडी असेल, राहुलनगर असेल, महालक्ष्मीनगर, शिवाजीनगर, ज्या ज्या विद्यार्थी गरीब गरजू आहेत त्यांना दोन्ही कार्यालयामध्ये येऊन त्या ठिकाणी टोकन देऊन वह्यांचं वाटप त्या ठिकाणी केलं आहे. आणि आज शाळांमध्ये जे वाटप करण्याचं काम आहे या ठिकाणी साधारणतः 250 ते 500 वह्यांचं वाटप या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि श्रीराम हिंदी विद्यालय ही शाळा आपण पाहिली असेल, या ठिकाणी अनेक गरीब गरजू विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि ह्या विद्यार्थ्यांना थोडीफार मदत व्हावी म्हणून हा उपक्रम या ठिकाणी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी केला. यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं सहकार्य, आशीर्वाद, प्रेरणा हे नेहमी आमच्या पाठीशी असते आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्याचं या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. आज इथे विद्यार्थ्यांचं शिक्षण कुठल्याही कारणाने अडता कामा नये यासाठी आपले खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या प्रेरणेतून, सहकार्यातून इथल्या ह्या वॉर्डचे स्थानिक नगरसेवक सुभाषजी साळुंखे आणि आमची संवादची पूर्ण टीम यांच्यातर्फे आम्ही ह्या विद्यार्थ्यांना, जे गरीब गरजू विद्यार्थी आहेत खरोखरच, जे अगदी दलित समाजातून कचरा वेचक असणारे त्यांचे आई वडील, अशा समाजातून ही मुलं आलेली आहेत आणि खास इथले जे टीचर्स आहेत ते घेऊन येतात घरी जाऊन विद्यार्थ्यांना, म्हणून त्यांच्याबद्दल खास करुणा आहे आणि त्यांच्यापर्यंत ह्या वया पोचाव्यात म्हणून खास या शाळेमध्ये याचं आयोजन केलेलं आहे.